संभाजीनगरमध्ये तणावपूर्ण परिस्थिती आहे, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न कमी आहे. पोलीस आयुक्त आणि डीजीजी बोललोय, सकाळी जी पहाटे जी घटना झालेली आहे आणि आता ते पूर्णपणे नियंत्रणात आहे. पोलीस आपलं काम करताय त्या ठिकाणी. आता सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे, कंट्रोलमध्ये. माहिती सगळी घेतलेली आहे. त्यामध्ये राम मंदिर तिकडे आहे, त्या राम मंदिरावरून थोडासा वादविवाद झाला, परंतु आता सध्या पूर्णपणे पोलिसांच्या कंट्रोलमध्ये तिथला संपूर्ण परिसर आहे आणि सर्वांनीच त्या ठिकाणी शांतता राखली पाहिजे. रामनवमीचा उत्सव आहे आणि आपल्या राज्यामध्ये सर्व धर्मीय सर्व सण एकत्र येऊन साजरे करतात, त्यामुळे सर्व धर्मीयांना माझं आवाहन आहे, विनंती आहे की आपण सगळेच, रमजानचाही महिना आहे, रामनवमी आहे, असे अनेक सण एकत्र येत असतात आणि आपण इतके वर्ष गुण्या गोविंदाने ते एकत्र साजरे करत असतो, तो त्यामुळे सर्वांनी शांततेत या सर्व उत्सवांना सहकार्य केलं पाहिजे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राहील, शांतता आणि सुव्यवस्था अबाधित राहील यासाठी सगळ्यांनी और रमजान का भी महीना चल रहा है. आज तक के सब त्योहार सभी जाति पाति के धर्मीय लोगों ने साथ में आकर मनाए हैं और संभाजीनगर में भी वैसी हमारी अपेक्षा है. सभी लोगों ने शांतता बनाए रखने की आवश्यकता है, सभी लोगों के सहकार्य की आवश्यकता है और कानून व्यवस्था बनाए रखने के लिए सभी लोगों ने सहकार्य करना चाहिए, ऐसा मैं अपील करता हूँ.